वेंगुर्ला तालुक्यामध्ये जे जे काही विषय असतील आणि संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवले जातील, ह्याच्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू नये. कारण अशा हस्तक्षेपामध्ये फार मोठी नाराजी ह्या ठिकाणी तालुका प्रमुखासह सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी बोलून दाखवली. त्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही वेंगुर्ल्यामध्ये करायचं असेल तर संघटनेच्या प्रोटोकॉलप्रमाणे निश्चितपणे होईल, याचीही ग्वाही इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मीडियाच्या माध्यमातून मी सर्व शिवसैनिकांना देतो. काही वरिष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये हस्तक्षेप करून या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहेत, तो गैरसमजसुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी थांबवावा. अशा प्रकारच्या सर्व सूचना इथल्या कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांना आलेल्या आहेत. मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जो जो निर्णय घ्यायचा असेल ते वेंगुर्ला तालुका प्रमुख आणि त्यांची सर्व टीम घेईल. अशा प्रकारचा हस्तक्षेप अजिबात सहन केला जाणार नाही आणि अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर शिवसेनेची शिस्त बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांकडे सुद्धा हा विषय नेण्यात येईल. त्या ठिकाणी कोणाचीही गय केली जाणार नाही.